जोडणी आहे, तो आविष्कार जो आहे, तो कलेचा एक संगम आहे. त्या संगमाबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार व्यक्त करेन, तुमचे सर्वांचं मी अभिनंदन करतोय. कारण तुम्हीच जर ह्याला प्रतिसाद दिला नसता तर मला वाटतं ह्या कार्यक्रमाला शोभा आली नसती. मी सदैव महिलांचा सन्मान, मला वाटतं आज इथं दीपतरंग 2024 बाल महिलांचा दीपोत्सव म्हणून इथं नाव दिलेलं आहे. खरोखरच मी म्हणेन हा बाल महिलांचा दीपोत्सव नसून हा बाल महिलांचा सन्मानोत्सव आहे. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या या बाल आणि महिलांचा सन्मान इथं वेगळ्या डंकानं होत आहे. हे कसं घडतंय तर मला वाटतं त्याला विजन लागतं. आई भूमिका सातेरीच्या प्रकारात प्रवेश केला होता. आज जवळजवळ 2.5 तास, पावणे 3 तास झालेले आहेत. मी तुमच्या सोबत आहे. खरं म्हणजे डॉक्टरना मी सांगितलं होतं आणि खास करून माझे मित्र दिलीप दावळकर मला कला अकादमी भेटले होते की मला माहित नव्हतं की आमच्या गावची जत्रा आहे म्हणून. पण सरांनी मला सांगितलं तुला यायलाच पाहिजे. डॉक्टरनं नंतर मला फोन केला, आग्रहाचं आपण तुम्हाला निमंत्रण देतोय आणि तुमची वाट पाहतोय. भगिनींनी आज इथं जत्रेचा जो आविष्कार सादर झालेला होता, इथून मला पाय न उचलता न थांबता आणि तुमची जी कलाकृती होती ती कलाकृती बघण्याची एक संधी तुम्ही मला प्राप्त करून दिली. आणि खास करून गावकिऱ्या वाठारात जी कलाकृती आहे ती बघण्यासाठी एकदम दुसराच आनंद आहे, वेगळाच आनंद आहे. म्हणून जवळजवळ मी पावणे तास बिचोली वासियांच्या आणि डॉक्टर चंद्रकांत शेळकेच्या प्रेमासाठी मी तुमच्या सोबत आहे.